नमस्कार. आमच्या लहान मुलीला घोरण्याचा खूप त्रास होत होता. रात्रभर तिची झोप होत नव्हती. तिच्या समस्येमुळे आम्ही चिंतित होतो. आम्ही तिच्या या घोरण्याच्या समस्येवर उपचार काय करावा असा विचार चालू असताना आम्हाला निम्स हॉस्पिटलमधील डॉक्टर सुदर्शन नायरे यांचा पत्ता मिळाला. त्यांच्याकडे आम्ही तिला दाखवल्यानंतर त्यांनी तिची पूर्ण तपासणी केली आणि एक शस्त्रक्रिया सजेस्ट केली. त्या शस्त्रक्रियेनंतर तिचा आता घोरण्याचा त्रास पूर्णपणे बरा झाला आहे आणि रात्रभर तिची आता चांगली शांतपणे झोप होते आणि ह्या तिच्या समस्येचे निवारण झाल्यामुळे आम्ही सध्या खूप खुश आहोत. आम्ही सुदर्शन नायरे डॉक्टरांना खूप धन्यवाद देतो. थँक्यू.